नमस्कार. चॅप्टर 3 ट्रायंगल्सचे रिलेटेड असणार सेक्शन 5चा आपण विचार करतो. सेक्शन 4 मध्ये आपण जे थेरम पाहिलेले होते, परपेंडिक्युलर बायसेक्टर शी रिलेटेड असणारं थेरम, त्याचा कॉन्व्हर्स, अँगल बायसेक्टर थेरम त्याचा कॉन्व्हर्स आपण बघितला. त्याच्यानंतर अनइक्वेलिटीशी रिलेटेड आपल्याला 2 थेरमचा आपण त्या ठिकाणी विचार केला. जे साईड ग्रेटर असेल तर तिचे अपोजिट अँगल हा ग्रेटर असतो. साईड कॉन्व्हर्स त्याचा आपण विचार केला होता. जर अँगल हा ग्रेटर असेल तर त्याची अपोजिट साईड ही ग्रेटर असते, याचा आपण उल्लेख केला. त्याचबरोबर ट्रँगलची आणखीन एक प्रॉपर्टी आपण पाहिली की ज्याच्यामध्ये आपल्याला एनी ट्रँगल आपण कुठलाही चूज केला तर सम ऑफ टू साइड्स इज ग्रेटर दॅन द थर्ड साइड, याचाही आपण त्या ठिकाणी उल्लेख केला. आता त्याच्याशी रिलेटेड असणारे काही एक्झाम्पल आहे, त्या एक्झाम्पल आपण विचार करूया. त्यामध्ये फर्स्ट इथे प्रॅक्टिस सेट 3.4 जे आहे त्यातलं फर्स्ट एक्झाम्पल दिलं. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे इन फिगर पॉईंट ए इज ऑन अ बायसेक्टर ऑफ अँगल एक्स वाय झेड इफ ax इज इक्वल 2 सेंटीमीटर देन फाइंड az. आता यामध्ये आपल्याला या अँगलचा हा अँगल बायसेक्टर आपल्याला दिलं आहे, त्याच्यावरचा पॉईंट ए दिलेला आहे. फिगर आपण जर पाहिली तर अँगल एक्स वाय झेड हा टोटल अँगल आहे. त्याच्यामध्ये ए हा जो पॉईंट आहे तो बायसेक्टर असल्यामुळं वाय झेड हा जो रे आहे तो त्याचा वाय ए हा जो रे आहे तो अँगल बायसेक्टर असणार आहे. ऑलरेडी तो परपेंडिक्युलर ड्रॉ केलेलाच आहे आणि मिनिंग प्रमाणे आपण जर विचार केला तर अँगल बायसेक्टर थेरम प्रमाणे आपण विचार केला तर ए हा जो पॉईंट आहे तो या साईडपासून आणि या साईडपासून इक्वी डिस्टन्स असणार आहे. त्यामुळे याचा अर्थ हे दोन्ही इक्वल पार्ट येणार, म्हणजे ए एक्स इज इक्वल टू ए झेड मिळणार आहे. त्यापैकी ए एक्सची लेंथ 2 सेंटीमीटर, इट मीन्स ए झेड सुद्धा 2 सेंटीमीटर असणार आहे. त्याचाच फक्त यूज करायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी पॉईंट ए इज ऑन अ बायसेक्टर ऑफ अँगल एक्स वाय झेड. त्यामुळे साहजिकच आपण अँगल बायसेक्टर थेरमनुसार आपण त्या ठिकाणी ए झेड इज इक्वल टू ए एक्स लिहिणार आहे. म्हणजे दोन्ही इक्वल असणार, बट ए एक्स इज इक्वल टू 2 सेंटीमीटर, इट मीन्स ए झेड इज इक्वल टू 2 सेंटीमीटर. अशा स्वरूपात आपण आन्सर लिहू शकतोय. त्याच्यानंतर सेकंड देखील तशाच पद्धतीने विचार करायचा आहे. सेकंड एक्झाम्पलमध्ये आपल्याला इन फिगर अँगल आर एस टी हा 56 डिग्री दिलेला आहे. पी टी परपेंडिक्युलर एस टी सांगितलेलं आहे, पी आर परपेंडिक्युलर एस आर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पी आर इज इक्वल टू पी टी ऑलरेडी त्यांनी दिलेला आहे. then find the measure of angle RSP हे आपल्याला फाइंड करायचं. स्टेट द रिझन फॉर युअर आन्सर. आता यामध्ये त्यांनी काय सांगितले की हा जो टोटल अँगल आहे म्हणजे RST हा टोटल अँगल आपल्याला 56 डिग्री दिलेला आहे. त्यानंतर PT हा याच्यावर परपेंडिक्युलर दिलेला आहे, PR हा याच्यावर परपेंडिक्युलर दिलेला आहे आणि त्याचबरोबर PR आणि PT इक्वल आहे. आता ज्या अर्थी हे दोन्ही इक्वल आहे त्या अर्थी P हा जो आहे तो P पॉईंट हा PS, इट मीन्स असं पण आपण म्हणू शकतो की हा जो अँगल आहे त्या अँगलचा अँगल बायसेक्टर म्हणजे कॉन्व्हर्सचा आपण त्या ठिकाणी यूज करू शकतोय. आणि हा अँगल बायसेक्टर असेल तर साहजिकच हे दोन्ही पार्ट इक्वल असतील. हे दोन्ही पार्ट इक्वल असतील तर आपल्याला यापैकी काय विचारलंय त्यांनी, RSP विचारले. RSP म्हणजे हा स्मॉल अँगल विचारला, याचं मेजरमेंट ह्या टोटलच्या हाफ असणार आहे, ते आपण लिहू शकतो इथं. त्याची त्या आन्सरच्या स्वरूपात लिहायचं आहे. पी इज द पॉईंट ऑन द इंटिरियर ऑफ अँगल RST. त्याचबरोबर सेगमेंट पी टी परपेंडिक्युलर सेगमेंट एस टी हे त्यांनी दिलेलंच आहे. सेगमेंट पी आर परपेंडिक्युलर रे एस आर हे दिलेलं आहे आणि पी आर इज इक्वल टू पी टी. देअरफॉर अँगल किंवा रे असं म्हणजे रे एस पी इज अ बायसेक्टर ऑफ अँगल आर एस टी. हा आर एस एस पी जो आहे तो साहजिकच याचा बायसेक्टर असणार आहे. त्यामुळे साहजिकच ह्या टोटल याचं मेजरमेंट हे टोटलच्या हाफ असणार आहे. देअरफॉर अँगल आर एस पी इज इक्वल टू हाफ इंटू अँगल आर एस टी. मात्र हे आपल्याला 56 दिलं आहे, त्याच्या हाफ याचा अर्थ 28 डिग्री हे आपल्याला याचं मेजरमेंट मिळेल. त्यानंतर थर्ड जे दिलेलं आहे त्यामध्ये सांगितलं इंट्रँगल पी क्यू आर. पी क्यूची लेंथ आपल्याला 10 सेंटीमीटर, क्यू आर 12 सेंटीमीटर, पी आर 8 सेंटीमीटर. फाइंड आउट द ग्रेटेस्ट अँड द स्मॉलेस्ट अँगल ऑफ द ट्रँगल. आता याच्यामध्ये तिन्ही ट्रँगलचे तिन्ही साईड दिले आहेत, त्यामुळे आपण आन्सर लिहित असताना पहिल्यांदा त्याचा उल्लेख करूया. ट्रँगल पी क्यू आर दिलेले, त्याच्यामध्ये पी क्यूची लेंथ 10 दिलेली आहे, पी आरची लेंथ 12 दिलेली आहे आणि पी क्यू आरची लेंथ 12 दिली आहे तर पी आरची लेंथ 8 दिली आहे. या तिघांचं आपण कंपॅरिझन केलं तर ही साईड ग्रेटर दिसते, त्याच्याविषयी ही साईड स्मॉल आहे आणि त्याच्याविषयी स्मॉलेस्ट साईड ही आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे क्यू आर हा ग्रेटर झाला, पी क्यू हा सेगमेंट स्मॉल झाला आणि पी आर ही सेगमेंट हे आपल्याला त्या ठिकाणी सगळ्या टोटल स्मॉल आपल्याला पाहायला मिळते. आता तिघांचं कंपॅरिझन केलं तर या ठिकाणी या दोघांचं कंपॅरिझन केलं तर हा ग्रेटर आहे, इट मीन्स त्याचा अपोजिट अँगल. आता क्यू आरचा अपोजिट अँगल कुठला असणार आहे, राहिलेला पी, इट मीन्स अँगल पी हा अपोजिट झाला. पी क्यूचा कुठला अपोजिट असणार आहे तर या ठिकाणी राहिलेला आहे आर, इट मीन्स अँगल आर हा अपोजिट झाला. आणि पी आर हे जर आपण 2 पॉईंट सोडले तर राहिला कुठला पॉईंट क्यू हा सगळ्यात स्मॉल आहे. म्हणजे तिघांचं कंपॅरिझन केलं तर पी हा लार्जेस्ट झाला आणि क्यू हा सगळ्यात स्मॉलेस्ट झालेला आहे. रिझन आपल्याला दिलेलं आहे
अँगल अपोजिट टू द ग्रेटर साईड इज ग्रेटर, म्हणजे जे आपल्याला साईड ग्रेटर मिळेल त्याचा अपोजिट अँगल हा ग्रेटर असतो. त्यामुळे ग्रेटेस्ट अँगल पी मिळेल आणि स्मॉलेस्ट अँगल आपल्याला क्यू मिळेल. या पद्धतीने तिघांचं आपण कंपॅरिझन, तेच आपल्याला अँगल दिला असेल तर अँगलच्या बाबतीत आपण असं दाखवू शकतो. नेक्स्ट एक्झाम्पल जे दिलेलं आहे ते अँगलशी रिलेटेड दिलेलं आहे. इन ट्रँगल एफ ए एन हा ट्रँगल दिलेला आहे, त्याच्यामध्ये अँगल एफ हा 80 दिलेला आहे, अँगल ए हा 40 दिलेला आहे. फाइंड आउट द ग्रेटेस्ट अँड स्मॉलेस्ट साईड ऑफ द ट्रँगल विचारलंय. स्टेट द रिझन म्हणलेलं आहे. आता हा ट्रँगल आहे, ट्रँगलमध्ये दोन अँगल आपल्याला दिलेले आहेत. तिन्हीची सम ही 180 असते आपल्याला माहिती आहे. इट मीन्स अँगल एफ प्लस अँगल ए प्लस अँगल एन इज इक्वल टू 180 डिग्री. त्यापैकी एफ आपल्याला दिलेलं आहे 80 डिग्री, ए दिलेलं आहे 40 डिग्री प्लस अँगल एन इज इक्वल टू 180 डिग्री. या दोन्हीची सम केले तर 120 प्लस इकडे मायनस करून घेऊया. त्यावर अँगल एन इज इक्वल टू 180 मायनस 120 इज इक्वल टू 60 डिग्री आपल्याला मिळेल. आता अँगल एन हा 60 डिग्री जर आपल्याला मिळत असेल तर आपल्याला तिन्हीचं कंपॅरिझन करूया. त्यामध्ये आपल्याला एफ हा 80 आहे, एन हा जो आहे तो 60 मिळाले, तर ए हा जो आहे तो 40 आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की एफ हा सगळ्यात लार्जेस्ट मिळाला, त्याच्यापेक्षा स्मॉलेस्ट एन असणार, त्याच्यापेक्षा स्मॉलेस्ट ए असणार आहे. जर एफ हा अँगल ग्रेटर असेल तर त्याची अपोजिट साईड, आता ट्रँगल आपला जो आहे तो एफ ए एन, म्हणजे एफ हा ग्रेटर असेल तर ए एन ही त्याची अपोजिट साईड येईल. याचा अर्थ ए एन ही लार्जेस्ट मिळेल. त्याच्यानंतर एन जर आपण अँगल जर घेतला, एन अँगल घेतला तर त्याची अपोजिट साईड एफ ए असणार आहे, ही मिडलची असणार आहे. आणि अँगल ए जर सगळ्यात स्मॉलेस्ट मिळत असेल तर राहिलेलं साईड जी असणार ती एफ एन हे आपल्याला मिळेल. म्हणजे कम्पेअर केलं तर ए एन ही लार्जेस्ट झाली तर एफ एन ही स्मॉलेस्ट असणार आहे. रिझन दिलेले साईड अपोजिट टू ग्रेटर अँगल इज ग्रेटर दिलेला आहे. म्हणजे जो अँगल ग्रेटर असेल त्याची अपोजिट साईड ही ग्रेटर असते, याचा उल्लेख करायचा आहे. नेक्स्ट एक्झाम्पल तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. प्रूव्ह दॅट अन इक्विलॅटरल ट्रँगल इज अन इक्विअँगल. आता ऑलरेडी याच्यामध्ये आपण एक थेरम पाहिलेलं होतं. इक्विलॅटरल ट्रँगल म्हणजे ऑल साईड इक्वल असेल तर त्याचे ऑल अँगल इक्वल असतात, त्याचा आपण विचार केलेला होता. म्हणजे ज्याचा अर्थ त्या ठिकाणी आपण तीच आपण इथे अँसर लिहितो असं म्हटलं तरी सुद्धा चालतं. एक ट्रँगल आपण घेतलेलं आहे ए बी सी, त्याच्या तिन्ही साईड इक्वल दाखवलेले आहेत, याचाच अर्थ हा इक्विलॅटरल ट्रँगल झाला. त्याचं गिवन म्हणून उल्लेख केला. प्रूव्ह काय करायचं आपल्याला की गिवन ट्रँगल हा जो आहे तो इक्वी अँग्युलर दाखवायचा आहे, याचा सगळे अँगल इक्वल दाखवायचे आहेत. मग त्यासाठी एक एकचा आपण विचार करूया. ट्रँगल ए बी सी आपण घेतला, त्याच्यामध्ये समजा आपण या ठिकाणी ह्या दोन साईड इक्वल घेतले, ए बी आणि बी सी ह्या दोन साईड इक्वल घेतलेले असतील तर इथं याचे अपोजिट अँगल, इट मीन्स याचा अपोजिट अँगल ए असणार, सी असणार, तर याचा अपोजिट अँगल ए असणार, म्हणजे सी आणि ए हे इक्वल येतील. रिजन आयसोसेलेस ट्रँगल. सिमिलरली बी सी आणि ए सी आपण इक्वल जर घेतलं तर बी सीचा अपोजिट अँगल ए असणार आहे आणि ए सीचा अपोजिट अँगल बी असणार आहे, ते आपण इक्वल दाखवलं. रिजन आयसोसेलेस ट्रँगल थेरम. आणि दोन्हीचं आपण कम्पेअर केला, सी इज इक्वल टू ए मिळते, ए इज इक्वल टू बी मिळते. इट मीन्स या ठिकाणी ए इज इक्वल टू बी इज इक्वल टू सी आपण या पद्धतीने ते लिहू शकतोय. जे आपण थेरम घेतलेलं होतं तिथं फक्त शब्द होतं की तिन्ही साईड इक्वल, त्याच्याऐवजी इथं इक्विलॅटरल असा शब्द वापरलाय. दोन्हीचा अर्थ तोच आहे, तेच आन्सर इथं आपण उल्लेख केलेला आहे. नेक्स्ट एक्झाम्पल जे दिलेलं आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे आपल्याला, prove that if the bisector of angle BAC of triangle ABC is perpendicular to side BC, then triangle ABC is an isosceles triangle. आता यामध्ये आपण जर विचार केला, if the bisector of angle BAC of triangle ABC is perpendicular to side BC, म्हणजे हा जो बायसेक्टर आहे तो साईड BC ला परपेंडिक्युलर असेल तर आपल्याला हा जो बायसेक्टर दिलेला आहे म्हणजे गिवन ट्रँगल जो आहे तो आयसोसेलेस आपल्याला दाखवायचा आहे. त्यासाठी आपण ट्रँगल ए बी सी इथं घेतलेला आहे, फिगर ड्रॉ केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की बी ए सी हा जो अँगल आहे याचा हा आपण अँगल बायसेक्टर ड्रॉ केलाय. मात्र हा अँगल बायसेक्टर जो आहे तो बी सी ला परपेंडिक्युलर दिलेला आहे, म्हणजे दोन पार्ट मिळते. इथला अँगल 90 डिग्री मिळेल आणि हे दोन्ही इक्वल मिळेल. आणि जर हे असं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आयसोसेलेस दाखवायचे. त्यासाठी फक्त हे दोन ट्रँगल विचारत घेऊया. इन ट्रँगल ए डी बी, ए डी बी हा ट्रँगल घेतलाय. सेकंड ट्रँगल आपण घ्यायचं आहे ए डी सी. या दोन्ही ट्रँगलमध्ये आपण जर पाहिला तर ऑलरेडी हे दोन्ही इक्वल आहे, कारण तो बायसेक्टर आहे. म्हणजे अँगल बी ए डी इज इक्वल टू अँगल किंवा कॉन्ग्रुएंट अँगल सी ए डी. रिजन आपण घेऊन घेऊया. त्याचबरोबर ही साईड बोथ मध्ये कॉमन आहे, म्हणजे सेगमेंट ए डी कॉन्ग्रुएंट सेगमेंट ए डी. रिजन आपण दिले कॉमन साईड. आणि त्याचबरोबर हे दोन्ही परपेंडिक्युलर ड्रॉ केलेलं असल्यामुळे दोन्ही अँगल हे 90 डिग्री असतात, म्हणजे अँगल ए डी बी कॉन्ग्रुएंट अँगल ए डी सी. रिजन इच 90 डिग्री. आता टेस्ट कुठली येते, एक अँगल एक साईड आणि एक अँगल यूज केला, याचा अर्थ ए एस ए या टेस्टनुसार हे दोन्ही ट्रँगल आपल्याला कॉन्ग्रुएंट मिळतील. ट्रँगल कॉन्ग्रुएंट असेल तर करस्पॉन्डिंग साईड सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. इट मीन्स
सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट सेगमेंट ए सी आणि दोन साईड कॉन्ग्रुएंट मिळत असेल तर याचा अर्थ असा आहे की गिवन ट्रायंगल हा आयसोसेलेस असणार. देअरफॉर ट्रायंगल ए बी सी इज अन आयसोसेलेस ट्रायंगल, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आणखीन एक एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे, त्या एक्झाम्पलचा आपण विचार केला तर फिगरमध्ये सांगितलेलं आहे. इन द फिगर इफ सेगमेंट पी आर इज इक्वल टू किंवा कॉन्ग्रुएंट सेगमेंट पी क्यू, हे दोन्ही कॉन्ग्रुएंट दिलेले आहेत. सच दॅट आपल्याला प्रूव्ह करायचं आहे सेगमेंट पी एस ग्रेटर दॅन सेगमेंट पी क्यू, म्हणजे पी एस ग्रेटर दाखवायचं आणि पी क्यू स्मॉल दाखवायचं. म्हणजे फिगरमध्ये आपल्याला हे दोन्ही इक्वल दिलेलं आहे आणि आपल्याला प्रूव्ह करायचं आहे पी एस ग्रेटर दाखवायचं आणि पी क्यू ही स्मॉल दाखवायचं. पहिल्यांदा इथनंच आपण स्टार्ट केलं तर चालतंय. हा ट्रायंगल आपण पी क्यू आर जर घेतला तर ट्रायंगल पी क्यू आर मध्ये हे दोन्ही इक्वल आहे, त्याचा आपण विचार करूया. म्हणजे सेगमेंट पी आर कॉन्ग्रुएंट सेगमेंट पी क्यू, आता दोन्ही इक्वल आहे हे गिव्हन आपण घेतलं. साईड इक्वल मिळाल त्याचा त्याचे अपोजिट अँगल सुद्धा इक्वल असतो. म्हणजे याचा अपोजिट अँगल क्यू आहे, याचा अपोजिट अँगल आर आहे. म्हणजेच लिहिताना आपण पी आर क्यू इज इक्वल टू अँगल पी क्यू आर, हे दोन्ही इक्वल आपल्याला मिळाले. है ना. रिझन दिलेलं आपण आयसोसेलेस ट्रायंगल थेरम, म्हणजे साईड इक्वल असल्यामुळे अपोजिट अँगल आपण इक्वल घेतले. मात्र आपण जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हा जो ट्रायंगल आपण घेतलेला आहे, हा जो ट्रायंगल आहे इथं आपल्याला पी आर एस हा जर ट्रायंगल आपण घेतला तर या ट्रायंगलचा हा जो अँगल आहे तो एक्सटिरियर अँगल आपल्याला पाहायला मिळतो. त्याचा उल्लेख करूया. अँगल पी आर क्यू इज अन एक्सटिरियर अँगल ऑफ ट्रायंगल पी आर एस, या पद्धतीने उल्लेख करूया. जर हा एक्सटिरियर असेल तर या ठिकाणी याचा हा रिमोट इंटिरियर झाला, म्हणजे याचा अर्थ हा ग्रेटर झाला आणि हा स्मॉल झाला. म्हणजे या ठिकाणी आपण त्याचा उल्लेख करूया. अँगल पी आर क्यू हा ग्रेटर झाला आणि अँगल पी एस आर हा स्मॉल झाला. मात्र हा अँगल आणि हा अँगल इक्वल आहे, त्यामुळे याच्याऐवजी आपण इथं सबस्टिट्यूट केले. इट मीन्स अँगल पी क्यू आर हा ग्रेटर झाला आणि पी एस आर हा स्मॉल झाला. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की आपल्याला हा जो अँगल आहे तो ग्रेटर, इट मीन्स अँगल पी क्यू एस हा टोटल अँगल ग्रेटर झाला आणि एस अँगल हा स्मॉल झाला, म्हणजे पी एस क्यू हा स्मॉल झाला. जर हा ग्रेटर असेल तर याची अपोजिट साईड क्यू पी एस ही ग्रेटर झाली आणि हा स्मॉल असेल तर त्याची अपोजिट साईड पी क्यू ही स्मॉल झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी आपण त्याचा उल्लेख केला तर पी एस ग्रेटर मिळेल आणि पी क्यू ही स्मॉल मिळेल. म्हणजे फक्त एवढंच करायचं आहे. हा ट्रायंगल घेतला, हे दोन्ही साईड इक्वल आहे त्यामुळे त्याचे अपोजिट अँगल इक्वल घेतले. त्याच्यानंतर हा जो अँगल आहे हा या ट्रायंगलचा एक्सटिरियर आहे, त्यामुळे साहजिकच हा ग्रेटर असणार स्मॉल असणार आहे. हे दोन्ही इक्वल असल्यामुळे याच्याऐवजी आपण हे घेतलेले, म्हणजे हा ग्रेटर झाला आणि तोच लिहिताना फक्त आपण या पद्धतीने गेलो, म्हणजे टोटल ट्रायंगलसाठी आपण विचार केला. जर हा अँगल हा ग्रेटर असेल तर त्याची अपोजिट साईड ही ग्रेटर म्हणजे पी एस ग्रेटर झाली आणि हा स्मॉल असेल तर त्याची अपोजिट साईड ही स्मॉल झाली. या पद्धतीने उल्लेख करायचा आहे. नेक्स्ट आणखीन एक एक्झाम्पल दिलेलं आहे, त्यामध्ये सांगितलं इन फिगर इन ट्रायंगल ए बी सी सेगमेंट ए डी अँड सेगमेंट बीई आर अल्टिट्यूड्स. अल्टिट्यूड्स म्हटले अँड एई इज इक्वल टू बी डी, हे दोन्ही इक्वल दिले. देन प्रूव्ह दॅट सेगमेंट ए डी इज कॉन्ग्रुएंट सेगमेंट बी, हे दोन्ही इक्वल आपल्याला दाखवायचं आहे. आता फिगरमध्ये आपण जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल तर हा ट्रायंगल दिलेला आहे. या ट्रायंगलमध्ये एडी आणि त्याच्यानंतर बी हे अल्टिट्यूड इट मीन्स परपेंडिक्युलर ड्रॉ केले, त्याला आपण हाईट असं देखील म्हटलं चालतंय. त्याचबरोबर आपल्याला एई हा पार्ट एवढाच पार्ट आणि बी डी हा पार्ट हे दोन्ही इक्वल दिलेलं आहे. असं असताना आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे की एडी हा पार्ट आणि त्याच्यानंतर बी हा पार्ट इक्वल दाखवायचा, इट मीन्स अल्टिट्यूड इक्वल दाखवायचे. त्यासाठी हे दोन्ही ट्रायंगल जे तयार होतं स्मॉल ट्रायंगल, म्हणजेच ए डी बी हा एक ट्रायंगल आणि बीई ए हा एक ट्रायंगल, हे दोन्ही ट्रायंगल विचार देऊया आपण. आणि त्याच्यामध्ये एक अँगल 90 असल्यामुळे ते राईट अँगल ट्रायंगल. इन राईट अँगल ट्रायंगल अँगल ए डी बी अँड अँगल बीई ए, याच्यामध्ये काय लक्षात येते, हे ट्रायंगल घेतला तर हा 90 असल्यामुळे ही साईड जी आहे ती हायपोथिनियस होईल. अँगल हा 90 असल्यामुळे ही साईड हायपोथिनियस होईल, म्हणजे हायपोसाईड दोन्हीमध्ये कॉमन आहे. सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट सेगमेंट ए बी रिजन कॉमन साईड. आणि त्याचबरोबर त्यांनी ऑलरेडी आपल्याला बी एई आणि बी डी इक्वल दिलेलं आहे, म्हणजे सेगमेंट बी डी कॉन्ग्रुएंट सेगमेंट ए रिजन घेऊन देऊया. म्हणजे हायपोथिनियस आणि साईड इक्वल असल्यामुळं हायपोथिनियस साईड टेस्टनुसार दोन्ही ट्रायंगल आपण इक्वल दाखवूया. देअरफॉर ट्रायंगल ए डी बी कॉन्ग्रुएंट ट्रायंगल बीई ए रिजन दिले हायपोथिनियस साईड आणि दोन्ही इक्वल असेल तर त्याच्या ॲडजस्टंट साईड जे असणार ते आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे करस्पॉन्डिंग साईड हे आपल्याला करस्पॉन्डिंग साईड जे आहे ते आपल्याला कॉन्ग्रुएंट मिळतील. इट मीन्स या ठिकाणी आपल्याला सेगमेंट ए डी याची करस्पॉन्डिंग साईड बी येईल. देअरफॉर सेगमेंट ए डी कॉन्ग्रुएंट सेगमेंट बी हे कंप्लीट झालेलं पाहिजे. रिजन दिलेले सी एस सी टी. या पद्धतीने 3.4 शी रिलेटेड असणारे एक्झाम्पल जे आहे ते कम्प्लीट करायचे आहेत. एक ॲडिशनल पॉईंट याच्यातला पुढचा जो आहे तो असा आहे
सिमिलॅरिटी ऑफ ट्रँगल्स, जसं कॉन्ग्रुएंट ऑफ ट्रँगल्स विचार केलं त्या अर्थी तसं सिमिलॅरिटी. आता कॉन्ग्रुएंट असण्यासाठी कंडिशन काय होती, ज्यावेळेला दोन्ही ट्रँगल तुमचे कॉन्ग्रुएंट होते तर त्याच्या करस्पॉन्डिंग साईड आणि करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रुएंट होते. आता सिमिलॅरिटीचा विचार करायचा आहे. नेक्स्ट एट स्टँडर्डमध्ये देखील आपण याचा उल्लेख केला आहे. त्याचं फक्त मिनिंग आहे, इफ टू ट्रँगल्स आर सिमिलर, दोन ट्रँगल ज्यावेळेला सिमिलर असतात त्यावेळेला त्याच्यामध्ये रिलेशन काय असतंय की त्यामध्ये आपल्याला करस्पॉन्डिंग साईड ह्या प्रोपोर्शनमध्ये असतात आणि करस्पॉन्डिंग अँगल हे आपल्याला कॉन्ग्रुएंट असतात. हे दोन्ही गोष्टी फक्त लक्षात ठेवायचे. मागच्या याच्यात आपण दोन्ही कॉन्ग्रुएंट घेतलं होतं. आता याच्यामध्ये साईडचा ज्यावेळेला शब्द येतोय त्यावेळेला प्रोपोर्शन शब्द वापरायचा आणि अँगलचा ज्यावेळेला शब्द येतोय त्यावेळेला कॉन्ग्रुएंट शब्द वापरायचा. आता याच्याशी रिलेटेड प्रॅक्टिस सेट 3.5 मध्ये आपल्याला एक दोन एक्झाम्पल आहेत, तेवढीच फक्त आपण विचार करतोय. त्यामध्ये सांगितलेलं आहे आपल्याला, इफ ट्रँगल एक्स वाय झेड सिमिलर ट्रँगल एल एम एन, हे दोन्ही ट्रँगल सिमिलर आहे, राईट द करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ टू ट्रँगल्स अँड ऑल्सो राईट द रेशो ऑफ करस्पॉन्डिंग साइड्स. आता यामध्ये आपण जर विचार केला, दोन्ही ट्रँगल सिमिलर दिलेले आहेत. ट्रँगल सिमिलर असेल तर करस्पॉन्डिंग अँगल हे कॉन्ग्रुएंट असतात. हे सेंटेन्स आपण पाहिलं, त्यानुसार एक्स हा जो आहे त्याचं पॉईंटचं करस्पॉन्डिंग एल मिळतोय, याचा अर्थ अँगल एक्स कॉन्ग्रुएंट अँगल एल या पद्धतीने उल्लेख करता येईल. तसंच अँगल वाय कॉन्ग्रुएंट अँगल एम हे दोन्ही करस्पॉन्डिंग होतील आणि अँगल झेड कॉन्ग्रुएंट अँगल एन हे दोन्ही करस्पॉन्डिंग. आता साईडचं प्रपोर्शन याचा अर्थ रेशो इक्वल दाखवायचं. याचाच अर्थ असा आहे, side xy, it means xy upon lm is equal to yz upon mn is equal to xz upon ln. म्हणजे याचा अर्थ या दोन्हीचा रेशो या दोन्हीचा रेशो या दोन्हीचा रेशो इक्वल, इट मीन्स साईड प्रोपोर्शन आहे, त्याचा उल्लेख करता येईल. त्याच्यावरच एक एक्झाम्पल आणखीन एक दिलेलं आहे, त्याचा उल्लेख करूया. इन ट्रँगल एक्स वाय झेड, एक्स वाय ची लेंथ 4 दिलेली, वाय झेड ची लेंथ 6 दिलेली, एक्स झेड ची 5 दिलेली. दोन्ही ट्रँगल आहेत, इट मीन्स इफ ट्रँगल एक्स वाय झेड सिमिलर ट्रँगल पी क्यू आर दोन्ही सिमिलर दिलेले आहेत, पी क्यू ची लेंथ 8 दिलेली आहे, देन फाइंड द लेंथ ऑफ रिमेनिंग साइड्स ऑफ ट्रँगल पी क्यू आर. आता याच्यामध्ये दोन्ही ट्रँगल सिमिलर आहेत, त्याचा उल्लेख करूया. ट्रँगल सिमिलर असेल तर साईड प्रोपोर्शन घेऊया, म्हणजे एक्स वाय अपॉन पी क्यू इज इक्वल टू वाय झेड अपॉन क्यू आर इज इक्वल टू एक्स झेड अपॉन पी आर, या पद्धतीने आपण इथं लिहिलं. व्हॅल्यू फक्त सबस्टिट्यूट करायचं आहे. आता एक्स वाय ची लेंथ आपल्याला 4 दिल्या आणि पी क्यू ची लेंथ 8 दिल्या, म्हणजे 4 अपॉन 8 इज इक्वल टू, ही लेंथ 6 आहे ही फाइंड करायची, ते आहे तसं ठेवलं. ही लेंथ आपल्याला 5 दिलेली आहे आणि ही लेंथ आपल्याला फाइंड करायची आहे. त्याच्यानंतर इथं आपण 4 न डिवाइड केलं तर 1 अपॉन 2 येईल. त्याचबरोबर या ठिकाणी हे बाकीचं आहे तसं ठेवलं आणि याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन फक्त करूया किंवा सेपरेट पहिला करूया. 1/2 इज इक्वल टू 6 अपॉन क्यू आर अँड 1/2 इज इक्वल टू 5 अपॉन क्यू आर, सेपरेट फक्त केलं कारण तिन्ही इक्वल आहे. नंतर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर क्यू आर इज इक्वल टू 12 येईल, तर पी आर इज इक्वल टू आपल्याला 10 सेंटीमीटर मिळेल. या पद्धतीच्या याच्यावर आधारित आपल्याला अशा स्वरूपात दोन एक्झाम्पल दिलेले आहेत. सिमिलरचं मिनिंग लक्षात घेतलं की आपण हे आन्सर कम्प्लीट करू शकतोय. सिमिलर म्हटलं की साईड प्रोपोर्शन घ्यायचं आणि करस्पॉन्डिंग अँगल जे आहे ते कॉन्ग्रुएंट घ्यायचे. एवढे दोन सेंटेन्स लक्षात ठेवायचे आहेत. थँक्यू.